नमस्कार. मराठी अन्नपूर्णा डिलाईट्समध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. दिवाळी फराळामधला आणखीन एक पदार्थ आज आपण बनवणार आहोत. बऱ्याचदा रव्याचे लाडू बनवताना ते करकरीत होतात, तर ते करकरीत होऊ नये यासाठी आपण यामध्ये एक पदार्थ वापरणार आहोत. त्याचबरोबर हा पदार्थ वापरल्याने लाडूचा रंग अजिबात बदलत नाही, लाडू एकदम पांढरे शुभ्रच होतात. लाडू बनवण्यासाठी आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणात रवा वापरणार आहोत. वाटीच्या प्रमाणानुसार मी इथे 2 वाट्या रवा घेतलेला आहे. 260 ग्रॅम म्हणजेच 1 वाटी आणि वरती 2 टेबलस्पून पिठी साखर घेतलेली आहे. अर्धी वाटी आणि त्यावरती 2 टेबलस्पून साजूक तूप घेतलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये जवळपास 140 ml तूप आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून वेलची पूड आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण खूप कमी घ्यायचं आहे, नाहीतर लाडू खारे होतात. त्यानंतर 100 ग्रॅम म्हणजेच पाव वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या 100 ग्रॅम पिठामुळेच साखर आणि तूप आपण 2-2 टेबलस्पून जास्त घेतलेले आहेत. कढाईमध्ये घेतलेल्या तुपापैकी अर्ध तूप टाकून घ्यायचं आहे आणि राहिलेलं अर्ध तूप आपण 2 वेळा थोडं थोडं वापरणार आहोत. त्यानंतर यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. कढाई, तूप आणि रवा गरम होईपर्यंत गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. जर तुम्ही सुरुवातीपासूनच रवा लो फ्लेमवर भाजत असाल तर रवा भाजायला जवळपास अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ लागतो. त्यामुळे सुरुवातीच्या 1 ते 1.5 मिनिट हाय फ्लेमवर रवा जर भाजलात, रव्याचा रंग लगेचच बदलत नाही. किंवा सुरुवातीचे 3 ते 4 मिनिट अधेमध्ये मीडियम फ्लेम करून रवा भाजला तरीही चालतो. पण ज्यावेळी तुम्ही मीडियम फ्लेम कराल त्यावेळी रवा जास्त काळजीपूर्वक भाजण्याची गरज असते. तो एकसारखा पलटवला गेला पाहिजे. 6 ते 7 मिनिट मी रवा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये राहिलेल्या तुपापैकी अर्ध तूप टाकूया. तूप आणि रवा एकत्र केल्यानंतर यामध्ये आपण गव्हाचं पीठ टाकणार आहोत. इथे गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदा वापरला तरीही चालेल. गव्हाचं पीठ वापरल्यामुळं लाडू छान मिळून येतो आणि बांधायलाही सोपा जातो. गव्हाचं पीठ टाकून एकत्र केल्यानंतर 6 ते 7 मिनिट रवा भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजून झालेला आहे. 16 मिनिट रवा भाजण्यासाठी लागलेले आहेत. गॅस लो फ्लेमवर असतानाच यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. इथे अर्धा मिनिटाच्या आतच साखर आणि रवा मिक्स करून गॅस लगेचच बंद करायचा आहे. जास्त वेळ गॅस सुरू ठेवायचा नाही. त्यानंतर यावर राहिलेलं तूप टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर हे मिश्रण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. दिवाळीमध्ये जर तुम्ही फराळ करत असाल तर बऱ्याचदा थंडी असते, तर थंडीच्या वेळी हे मिश्रण अर्धा ते पाऊण तासात थंड होतं आणि इतर वेळी म्हणजेच उन्हाळ्यामध्ये 1 ते 1.5 तास याला थंड व्हायला लागू शकतो. रवा थंड झाल्यानंतर यामध्ये वेलची पूड आणि मीठ टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. थंड झालेला रवा आपल्याला पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. रवा कितीही बारीक घेतलेला असला तरी तो थोडासा करकरीतच लागतो. यामध्ये आपण दूध किंवा पाक वापरलेला नाही, त्यामुळे मिक्सरला फिरवल्यानंतर रवा बऱ्याच प्रमाणात बारीक होतो आणि लाडू करकरीत लागत नाहीत. अशाच पद्धतीने सगळा रवा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन्ही हाताने अशा पद्धतीने रगडून रव्यामधले छोटे छोटे गोळे फोडून घ्यायचे आहेत आणि रवा थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर आपण याचे लाडू बांधून घेणार आहोत. रवा गरम असतानाच जर लाडू बांधले तर लाडू बांधायला तर सोपे जातात, पण नंतर हे लाडू कडक होतात आणि त्याचबरोबर लाडू बांधल्यानंतर लाडूंचा आकार बिघडतो. एका बाजूने हे लाडू चपटे होतात. त्यामुळं रवा थंड झाल्यानंतरच लाडू बांधून घ्यायचे आहेत. लाडूचं प्रमाण जर जास्त असेल तर अशा पद्धतीने रवा हाताने दाबून एका बाजूला गोळा करून घ्यायचा. असं केल्याने हवेमुळे रवा कोरडा होत नाही आणि रवा जर कोरडा झाला तर ते लाडू बांधायला थोडेसे अवघड जातात, पटकन बांधले जात नाही. त्यामुळे अशा पद्धतीने रवा गोळा करून ठेवायचा. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.